तांबूस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशा नाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ अस्सल चव कोल्हापूरची चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी। भाजप युवा नेते उद्योजक विशाल परब यांच्या वाढदिवसानिमित्त पहिल्यांदाच महाराष्ट्र आणि गोव्यात जुबिन नौटियाल यांचा लाईव्ह शो सावंतवाडीत होतोय। विशाल परब यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त 15 ऑक्टोबर 2023 ला संध्याकाळी 5 वाजता सावंतवाडी जिमखाना मैदान इथं हा सोहळा आयोजित करण्यात आलाय। यासाठी खास बँड दिला जाणार आहे अशी माहिती भाजप शहराध्यक्ष अजय गोंदावळे यांनी दिली आहे। पत्रकार परिषद घेण्याचा प्रमुख कारण आमचे भारतीय जनता पार्टीचे युवा नेते आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातले एक प्रतिष्ठित उद्योजक विशालजी परब यांचा वाढदिवस दिनांक 15 ऑक्टोबर रोजी करण्याचा ठरवण्यात आलेला आहे। या वाढदिवसाच्या कार्यक्रमासाठी एक विशेष गाण्यांचा कार्यक्रम जिमखाना मैदान सावंतवाडी येथे आयोजित केलेला आहे। जुबिन नौटियाल यांचा हा गायनाचा कार्यक्रम आहे। या कार्यक्रमास सिंधुदुर्ग जिल्ह्यातील प्रत्येक नागरिकाला ते येण्यासाठी संधी आहे, कारण या कार्यक्रमाचं कोणत्याही प्रकारचं तिकीट वगैरे काय नाही आहे। त्यामुळे हा कार्यक्रम ओपन कार्यक्रम आहे, सगळ्यांना याची एंट्री आहे। परंतु ही एंट्री घेत असताना आपल्या व्यक्तीला या कार्यक्रम बघण्यासाठी येण्यासाठी एक हातातला बेंड दिला जाणार आहे। हा बेंड एक अशा प्रकारचा फॉर्म आहे। हा फॉर्म भरून द्यायचा आहे। हा फॉर्म भरण्यासाठी आवश्यकतेप्रमाणे प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी 2, 3, 4 असे बूथ उभे केले जाणार आहेत। हे बूथ उभे गेल्यानंतर त्या बूथमध्ये एक कुटुंबातील व्यक्ती जरी गेला तरी ती कुटुंबातील एक व्यक्ती आपल्या कुटुंबातील सगळ्यांचे फॉर्म भरून अशा प्रकारचा एका फॉर्म मागे एक बँड दिला जाणार आहे। तो बँड घातलेल्या माणसांनाच या कार्यक्रमासाठी एंट्री दिली जाणार आहे। हा कार्यक्रम अतिशय सुटसुटीत व चांगल्या प्रकारे होण्यासाठी ही गरज होती, म्हणून हा अशा प्रकारचा एक कार्यक्रम सक्सेस करण्यासाठी आणि येणाऱ्या प्रत्येकाला या कार्यक्रमाचा आस्वाद घेण्यासाठी, हा कार्यक्रम व्यवस्थित बघण्यासाठी अशा प्रकारची योजना आम्ही आखलेली आहे। आणि या योजनेला सिंधुदुर्ग जिल्ह्यातील प्रत्येक नागरिकांनी आपला हातभार लावून हा कार्यक्रम सक्सेस करायचा आहे आणि प्रत्येक कार्यक्रमातील प्रत्येक गोष्टीचा आपण आनंद घ्यायचा आहे। मोठे नेते येणार आहेत, नेत्यांची भाषणं वगैरे असतील, पण ती ठराविक काळासाठी असतील। एक छोटा, कारण विशाल परब उद्योजक आहेत आणि भारतीय जनता पार्टीचे एक प्रमुख कार्यकर्ते आहेत, त्यामुळे काही राजकीय मंडळी त्यांना शुभ आशीर्वाद देण्यासाठी येणार आहेत। या कार्यक्रमास येतील बरेच नेते मंडळी येतील, त्यांची नावं अजून डिक्लेअर नाही झाली आहेत, पण ती लवकर डिक्लेअर होतील तीसुद्धा। आणि बरेच मोठे व्यक्ती या कार्यक्रमाला येणार आहेत। आणि जुबिन नौटियाल यांचा जो कार्यक्रम आहे, जुबिन नौटियाल एक चांगले मोठे गायक आहेत आणि भारतातील त्यांचं नाव आहे, जे विदेशात पण कार्यक्रम करत असतात। असं एक मोठं व्यक्तिमत्व आहे जुबिन नौटियाल यांचा हा कार्यक्रम आहे आणि या कार्यक्रमास उदंड प्रतिसाद आपल्या जिल्ह्यातील लोक देतील याची आम्हाला खात्री आहे। त्यासाठीच ही एक योजना अशी केलेली आहे की त्यांच्या प्रत्येकाच्या हातात, ज्याच्या हातात बँड आहे त्यालाच ती एंट्री दिली जाणार आहे। त्यामुळे हा फॉर्म प्रत्येकाने भरणं आवश्यक आहे। एक व्यक्ती जाऊन आपल्या कुटुंबातील सगळ्या व्यक्तींची नावं लिहून हा फॉर्म भरून आपल्या कुटुंबाची बँड घेऊन जाऊ शकतो। हा कार्यक्रम 15 ऑक्टोबर रोजी जिमखाना मैदान सावंतवाडी येथे संध्याकाळी 5 वाजल्यापासून सुरू होणार आहे। तो रात्री 10-11 वाजेपर्यंत चालेल आणि त्या कार्यक्रमाच्या वेळी विशाल परबांचा केक कापण्याचा कार्यक्रम होईल आणि या कार्यक्रमासाठी त्यांचं कुटुंब व इतर लोक अशा प्रकारचे ते बँड असतील। हे अशा प्रकारचे बँड हे एक फॉर्म भरल्यानंतर प्रत्येक व्यक्तीला तो एक बँड दिला जाईल। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल।